Namaste student, I am Sirsat Madam from Sani Guruji Nivasi Vidyalaya Case. Today we are going to learn about the standard 6th and subject is science and name of lesson is work and energy. We want to know the more information about the forms of energy. Let's start to know about it. In previous chapter we know about the mechanical energy. It divided into two parts, potential energy and kinetic energy. Now we are going to learn about the second type of energy, that is heat energy. Heat energy म्हणजे उष्णता ऊर्जा. The earth receive heat in proper quantities from the sun. पृथ्वीला योग्य प्रमाणात उष्णता ही सूर्यापासून मिळते. That is how an atmosphere temperature favorable to the living world in the maintained. म्हणजेच वातावरणाचे तापमान सजीवसृष्टीस अनुकूल असे सूर्याच्या उष्णतेमुळेच राखले जाते. हीट इज अ फॉर्म ऑफ एनर्जी. सनलाईट कंटेन हीट एनर्जी. सूर्यामध्ये काय असते? उष्णता असते. हीट इज प्रोड्युस्ड बाय बर्निंग ऑफ फ्यूल. म्हणजे स्वयंपाकघरामध्ये आपण जी हीट वापरतो ती कशापासून निर्माण झालेली असते? उष्णता स्वयंपाकघरामधली फ्यूलचं किंवा इंधनाचं ज्वलन केल्याने. हीट एनर्जी इज युज्ड इन द किचन ऑल द टाईम. नेहमी स्वयंपाकघरात याचा वापर होतो. हीट इज अ मेजर इन द युनिट कॅलरीज. हीटचं किंवा उष्णतेचं मोजण्यासाठी वापरलं जाणारे एकक आहे कॅलरी. उष्णतेचा एनर्जीचा किंवा हीट एनर्जीचा जर तुम्हाला प्रयोग करायचा असेल तर टेक अ कॉन्व्हेक्स लेन्स अँड होल्ड इट ओव्हर अ शीट ऑफ पेपर इन सनलाईट. म्हणजे बहिर्गोल भिंग घ्या आणि ते एका कागदावर धरा. कुठे? सूर्यप्रकाशामध्ये. आणि अशा पद्धतीने धरा की भिंगाच्या मधोमध, जेणेकरून कागदावरती एक बारीक टिपका दिसेल त्या भिंगाच्या उजेडाचा. आणि मग तुमच्या लक्षात येईल की थोड्या वेळाने तो कागद एवढा तापला जातो, कडक उन्हामध्ये जर हा प्रयोग केला तर त्या कागदाला आग लागायला सुरुवात होते. हे आहे हीट एनर्जीचं उदाहरण. त्यानंतर पुढची आहे लाईट एनर्जी. वी हॅव लर्न दॅट द प्लांट्स मेक देअर ओन फूड विथ द हेल्प ऑफ सनलाईट. आपल्याला माहिती आहे की झाडे ही त्यांची अन्न हे जे आहे ते सूर्याच्या मदतीने तयार करतात, सूर्यप्रकाशाच्या मदतीने. इट मीन्स दॅट लाईट एनर्जी इज ट्रान्सफॉर्म्ड इन टू द एनर्जी इन फूड. म्हणजेच काय म्हणायचं? प्रकाश ऊर्जेचे रूपांतर अन्नातील ऊर्जेत होते. प्लांट्स अँड ॲनिमल्स यूज धिस फूड फॉर डुईंग देअर वर्क्स. बरोबर आहे. माणसं आणि प्राणी आपण जे काही अन्न खातो ते अन्न कशासाठी वापरतो? ते फूड फॉर डुईंग देअर वर्क्स, आपलं काम करण्यासाठी वापरतो. इट मीन्स दॅट लाईट इज अ फॉर्म ऑफ एनर्जी. म्हणजे ह्याचाच अर्थ काय झालं? प्रकाश हे ऊर्जेचे रूप आहे. बरोबर आहे. ही झाली लाईट एनर्जी. त्यानंतर पुढची आहे साऊंड एनर्जी. यू माईट हॅव सीन द ग्लास पेन ऑफ विंडोज क्रॅक ड्यू टू अ लाऊड नॉईज. म्हणजे मोठ्या आवाजामुळे तुम्ही कधी खिडकींच्या काचांना तडे गेलेले पाहिले असतील. सिमिलरली साऊंड इज यूज्ड टू कंट्रोल द मुवमेंट ऑफ सम टॉय कार्स. काही कारच्या हालचाली म्हणजे खेळण्यातील कारच्या हालचालीवर नियंत्रण ठेवण्यासाठी ध्वनीचा वापर केला जातो. दिस मीन्स दॅट सम वर्क इज डन बाय साऊंड. इट टेल अस दॅट साऊंड इज अ फॉर्म ऑफ एनर्जी. म्हणजेच ध्वनीमुळं काही कार्य होतात यावरून सिद्ध होतं. म्हणजे ध्वनी हे देखील एक ऊर्जेचं रूप आहे. त्यानंतर पुढची एनर्जी आहे केमिकल एनर्जी. व्हेन वूड बर्न्स म्हणजे जेव्हा लाकूड जळतं, वी गेट हीट अँड लाईट. आपल्याला उष्णता आणि प्रकाश मिळतो. समटाईम्स वी हिअर अ क्रॅकिंग साऊंड ॲज वेल. त्यासोबतच आपण त्यांचा जळताना देखील लाकडांचा आवाज ऐकतो. व्हॉट मेक्स दिस हॅपन्स. हे कोण बरं तयार करतं किंवा अशा पद्धतीची क्रिया कशी काय होते? द एनर्जी स्टोर्ड इन द वूड इज इमिटेड इन व्हॅरियस फॉर्म्स थ्रू केमिकल ॲक्शन्स. म्हणजे लाकडात साठलेली जी ऊर्जा असते ती रासायनिक क्रियेतून वेगवेगळ्या रूपात बाहेर पडते आणि मग त्याच्यापासून काय होते? उष्णता निर्माण होते, आवाज निर्माण होतो. ऑल्सो इट इज ड्यू टू द केमिकल ॲक्शन इन द लीड ॲसिड बॅटरी दॅट इलेक्ट्रिक एनर्जी इज प्रोड्युस्ड. लेड ॲसिड बॅटरीमध्ये होणाऱ्या ज्या रासायनिक क्रिया आहेत त्यांनी देखील विद्युत ऊर्जा निर्माण होते. द एनर्जी ऑब्टेन्ड थ्रू केमिकल ॲक्शन इज कॉल्ड केमिकल एनर्जी. म्हणजे रासायनिक क्रियेमधून मिळणाऱ्या ऊर्जेस रासायनिक ऊर्जा असे म्हणतात. ऑब्झर्व दिस पिक्चर अँड डिस्कस अबाउट इट. Observe
the working of the various appliances we use, such as the fan, lamp, mixer, TV, radio, refrigerator, washing machines, clothes, iron, in which form is energy supplied to them to make them work. म्हणजे आपण जे रेफ्रिजरेटर, फ्रीज, वॉशिंग मशीन, मिक्सर वगैरे, पंखा, दिवा वापरतो, या उपकरणांच्या कार्याचं निरीक्षण करा आणि त्यांचे कार्य होण्यासाठी त्यांना कोणत्या स्वरूपात ऊर्जा मिळते, कशी ऊर्जा मिळते याचा अभ्यास करा. याच्यासाठी आपल्याला पाहावं लागेल ट्रान्सफॉर्मेशन ऑफ एनर्जी, ऊर्जेचे रूपांतरण कसे होते त्याचं एक उदाहरण पाहूया. लेट अस कन्सिडर वन चेन ऑफ ट्रान्सफॉर्मेशन ऑफ एनर्जी. एका ऊर्जा रूपांतराची साखळी लक्षात घेऊ. इन द सोर्स ऑफ वॉटर सायकल, वॉटर इव्हॅपोरेट्स ड्यू टू द हीट ऑफ द सन. जलचक्राच्या प्रक्रियेमध्ये सूर्याच्या उष्णतेमुळे समुद्राच्या पाण्याची वाफ होते किंवा साठलेल्या ठिकाणच्या पाण्याची वाफ होते. दिस व्हॅपर फॉर्म्स क्लाउड्स दॅट गिव्ह रेन्स. आणि या वाफेपासून ढग तयार होतात आणि ते आपल्याला काय देतात, पाऊस. रेन वॉटर फॉल्स इन टू रिव्हर्स अँड इज स्टोअर्ड इन रिसोर्सेस ऑन डॅम्स. आणि हे पाणी पडलेलं पावसाचं नद्यांमध्ये वाहून जाऊन धरणामध्ये साठतं. These are at a height and therefore their water has potential energy. आणि हे अशा प्रकारचं डॅममध्ये साचलेलं जे पाणी असतं त्याच्यामध्ये कसं होतं, स्थितिक ऊर्जा तयार होते, which is transformed into kinetic energy as the water falls downwards. आणि हे जेव्हा पाणी उंचावरून खाली पडायला सुरुवात होतं जनित्राच्या पत्त्यावर किंवा चाकांवरती, तेव्हा ती चाके फिरतात आणि त्यापासून कोणती एनर्जी निर्माण होते, कायनेटिक एनर्जी. व्हेन द वॉटर फॉल्स ऑन द ब्लेड्स ऑफ टर्बाईन, इट कायनेटिक एनर्जी इज ट्रान्सफॉर्म टू द टर्बाईन्स. द टर्बाईन्स रोटेट्स प्रोड्युसिंग इलेक्ट्रिक एनर्जी. आणि हे टर्बाईन्स फिरायला लागल्यानंतर त्याच्यापासून कोणती एनर्जी तयार होते, इलेक्ट्रिकल एनर्जी तयार होते. दिस इलेक्ट्रिसिटी गेट्स ट्रान्सफॉर्म इन टू व्हेरियस अदर फॉर्म्स ऑफ एनर्जी. आणि ही जी इलेक्ट्रिसिटी तिथून तयार होते ती विविध ऊर्जेत रूपांतरित होते, याचा वेगवेगळ्या रूपाने वापर केला जातो. इलेक्ट्रिकल एनर्जी इज यूज्ड इन आवर हाऊस फॉर व्हेरियस पर्पज. आत्ताच आपण म्हटल्याप्रमाणे ही इलेक्ट्रिकल एनर्जी म्हणजे विद्युत ऊर्जा जी आहे ती वेगवेगळ्या प्रकारे आपल्या घरामध्ये वापरली जाते. इट इज ट्रान्सफॉर्म्ड इन टू लाईट एनर्जी ऑन लाईटनिंग अ बल्ब, इन टू कायनेटिक एनर्जी ऑन स्टार्टिंग अ फॅन सुरू करण्यासाठी, पंखा चालू केल्यास गतिज ऊर्जेत, त्यानंतर इन टू साऊंड एनर्जी व्हाईल प्लेइंग अ म्युझिक सिस्टीम, म्हणजे टेप चालू केल्यास ध्वनी ऊर्जेत रूपांतरित होते. अँड इन टू हीट एनर्जी इन अ ओव्हन, म्हणजे ओव्हनमध्ये उष्णतेच्या रूपामध्ये याचा वापर होतो. दस वी सी दॅट वी आर इनडायरेक्टली युटिलायझिंग नथिंग बट सोलार एनर्जी इन ऑल दिस ट्रान्सफॉर्मेशन ऑफ एनर्जी. यावरून असं लक्षात येते की सर्व ऊर्जा रूपांतरणामध्ये अप्रत्यक्षपणे का होईना सूर्याच्याच ऊर्जेचा उपयोग आपण करत आहोत. म्हणजेच काय, इन अदर वर्ड्स द सन इज द मोस्ट इम्पॉर्टंट सोर्स ऑफ ऑल एनर्जी. म्हणजे सूर्य हा सर्व ऊर्जांचा प्रमुख स्रोत आहे. सूर्यापासूनच आपल्याला सर्व माध्यमातून ऊर्जा मिळते. नाव वी आर गोइंग टू टेक मोर इन्फॉर्मेशन अबाउट द एनर्जी रिसोर्सेस, म्हणजे ऊर्जा स्रोत. एनर्जी रिसोर्सेस म्हणजे द रिसोर्स यूज्ड फॉर गेटिंग एनर्जी कॅन बी क्लासिफाईड इंटू टू टाईप्स. म्हणजेच ऊर्जा मिळण्याची साधने, जिथून ऊर्जा आपल्याला मिळते त्याला ऊर्जा स्रोत असं म्हणतात. ऊर्जा स्रोताची दोन प्रकारात वर्गीकरण करता येईल. फर्स्ट इज कॉन्व्हेन्शनल एनर्जी रिसोर्सेस ऑर नॉन रिन्युएबल एनर्जी रिसोर्सेस, म्हणजे पारंपरिक ऊर्जा स्रोत किंवा अनवीकरणीय ऊर्जा स्रोत. म्हणजे काय, द एनर्जी रिसोर्सेस विच मॅन हॅज बीन युझिंग फॉर सेंचुरीज आर कॉल्ड कॉन्व्हेन्शनल एनर्जी रिसोर्सेस. म्हणजे शतकानुशतके मानव ज्या ऊर्जा स्रोतांचा वापर करत आलेला आहे त्या ऊर्जा स्रोतांना पारंपरिक ऊर्जा स्रोत असे म्हणतात. म्हणजे कोणती पारंपरिक ऊर्जा स्रोत, म्हणजे गाई म्हशीच्या शेणापासून बनवलेल्या गोवऱ्या, वनस्पतींचा पालापाचोळा, लाकूड, कोळसा, अलीकडच्या काळामध्ये जीवाश्मी इंधन जसं की पेट्रोल, डिझेल, नैसर्गिक वायू यांचा समावेश होतो. हे ऊर्जा स्रोत एकदा वापरले की पुन्हा त्यांचा वापर करता येत नाही. वूड ऑल्सो कॅनॉट बी रिप्लेनिश्ड
easily. Petrol, diesel, natural gases, all these are conventional energy resources. आणि सेकंड आहे नॉन कन्व्हेन्शनल एनर्जी रिसोर्सेस ऑर रिन्यूएबल एनर्जी रिसोर्सेस. दीज रिसोर्सेस हॅव नॉट बीन युज्ड ट्रेडिशनली, म्हणजे ही जी ऊर्जा स्रोत आहे ते पूर्वपरंपरेने वापर याचा करण्यात येत नव्हता पूर्वीपासून. दे आर एक्झॉस्टिबल अँड कंटिन्युअस अँड कॅन बी युज्ड इन व्हॅरियस फॉर्म्स अगेन अँड अगेन. म्हणजे हे काय आहेत, हे ऊर्जा स्रोत अक्षय आणि अखंड आहेत. विविध स्वरूपात ती पुन्हा पुन्हा वापरली जातात. मग कुठली आहे ती स्रोत? सौर ऊर्जा म्हणजे सोलार एनर्जी. द एनर्जी ऑब्टेन्ड फ्रॉम द सन इज कंटिन्युअस अँड इनॉर्मस. सोलार एनर्जी इज ॲट द रूट ऑफ ऑल एनर्जी अवेलेबल ऑन द अर्थ. म्हणजे पृथ्वीवरती जे काही उष्णता आहे त्या सर्व उष्णतेच्या मुळाशी सौर ऊर्जेचाच हात आहे. अ variety of device have been developed for making use of solar energy. For the example, the solar cooker, solar water heater, solar dryer, solar cell etc. म्हणजेच जसे की सौर चूल, सौर जलतापक, सौर म्हणजे कुकर, थोडक्यात सोलार विद्युत घट, या सगळ्यांचा वापर आपण करतोय सौर ऊर्जेचा. आणि सौर ऊर्जा उपयोगात आणण्यासाठी नवीन नवीन साधने विकसित करण्यात आलेली आहे. इन द फर्स्ट 3 डिव्हायसेस मेन्शन्ड अबाउट, हीट एनर्जी ऑब्टेन्ड फ्रॉम द सन इज युटिलाइज्ड टू कुक फूड, हीट वॉटर अँड टू ड्राय ग्रेन्स. इन अ सोलार सेल इलेक्ट्रिकल एनर्जी कॅन बी ऑब्टेन्ड फ्रॉम द सोलार एनर्जी. म्हणजे काय म्हणायचं, धान्य वाळवणं, अन्न शिजवणं, पाणी गरम करणं याच्यासाठी याचा वापर होतो. तसेच सौर विद्युत घटामुळे विद्युत ऊर्जा मिळणे शक्य झालेले आहे. मोठ्या प्रमाणात विद्युत निर्मिती करण्याची क्षमता आणि सौर विद्युत संयंत्रात आहे. या संयंत्रात अनेक सौर विद्युत घट असतात. म्हणजे सोलार सिस्टीममध्ये आपण जे सोलार बसवतो घरावरती त्याच्यामध्ये. त्यानंतरची एनर्जी आहे विंड एनर्जी, म्हणजेच पवन ऊर्जा. इलेक्ट्रिसिटी इज जनरेटेड बाय मीन्स ऑफ विंड मिल्स युजिंग स्ट्रॉंग विंड्स. अ विंड मिल्स इज ऑल्सो युज्ड फॉर द ड्रॉईंग वॉटर फ्रॉम अ वेल. म्हणजे वेगवेगळ्या वाहणाऱ्या वाऱ्यांचा वापर करून पवनचक्कीद्वारे विद्युत निर्मिती केली जाते. पवनचक्कीचा वापर विहिरीतील पाणी काढण्यासाठी सुद्धा केला जातो. नाउ वी आर गोइंग टू टेक इन्फॉर्मेशन अबाउट द टायडल एनर्जी. टायडल एनर्जी मीन्स सागरी ऊर्जा. अ वॉल इज कन्स्ट्रक्टेड ॲट अ नॅरो रिजन ऑफ अ क्रीक. ड्यू टू वेव्स जनरेटेड बाय हाय अँड लो टाइड्स, द turbine of the generator fitted in the wall start rotating and electricity is generated. म्हणजे समुद्रातील खाडीकडील जो चिंचोळा भाग असतो असा भाग निवडून त्या ठिकाणी भिंत बांधतात आणि त्या भिंतीमध्ये टर्बाईन म्हणजे जनित्र बसवले जातात. आणि भरती ओहोटीच्या वेळी निर्माण होणाऱ्या लाटांमुळे याच्यामध्ये बसवलेली जी जनित्राची पाती असतात ती फिरू लागतात आणि वीज तयार होते. मग या विजेला म्हणतात सागरी ऊर्जा. त्यानंतरची ऊर्जा आहे हायड्रो इलेक्ट्रिक ऑर हायडल पॉवर, म्हणजे जलविद्युत ऊर्जा. काय केलं जातं, द वॉटर स्टोअर इन अ डॅम ॲट अ हाय हाईट इज ब्रॉट डाऊन थ्रू अ टनल अँड द टर्बाईन्स ऑफ द जनरेटर आर रोटेड. म्हणजे उंच ठिकाणी धरणामध्ये पाणी साठवलं जातं आणि पाणी ते बोगद्याच्या साह्याने खाली आणून जनित्राच्या पात्यावर टाकलं जातं आणि मग ती पाती फिरतात आणि अशा पद्धतीने जलापासून जी विद्युत निर्माण होते तिला कोणती इलेक्ट्रिसिटी म्हणतात, हायड्रो इलेक्ट्रिसिटी किंवा हायडल पॉवर. तर अशा प्रकारचे जे प्लॅन्ट्स आहेत किंवा प्रोजेक्ट्स आहेत ते आहेत, त्या प्रोजेक्ट्सना सुद्धा म्हणतात हायड्रो इलेक्ट्रिक प्लॅन्ट्स, पॉवर प्लॅन्ट्स किंवा हायडल पॉवर प्लॅन्ट्स. हा आहे कोयना प्रोजेक्ट. कोयना या ठिकाणी जे आपल्याला बांधलेलं आहे धरण, त्याच्यावरती सुद्धा जलविद्युत निर्मिती केली जाते. अशा अनेक ठिकाणी प्लांट्स आहेत. त्यानंतरचं आहे एनर्जी ऑब्टेन्ड फ्रॉम द ओशियन वेव्ज, म्हणजे समुद्राच्या लहरीपासून निर्माण होणारी एनर्जी. व्हाईल सी वेव्ज मूव्ह फॉरवर्ड इन अ सर्टन डिरेक्शन, म्हणजे समुद्राच्या लाटा ह्या पुढे पुढे एका नियमित ठिकाणी जातात. पाणी नियमित ठिकाणी वर खाली जात राहतं. द वॉटर मूव्ज अप अँड डाऊन रेग्युलरली ॲट अ पोझिशन. दिस टू कॅन बी युज्ड टू जनरेट इलेक्ट्रिसिटी, आणि हे देखील विद्युत निर्मितीसाठी वापरता येऊ शकतं. आणि शेवटचे आहे ॲटॉमिक एनर्जी. ॲटॉमिक एनर्जी म्हणजे अणुऊर्जा. द सिरियस क्रायसिस ऑफ इलेक्ट्रिसिटी शॉर्टेज कॅन बी इझिली
इज्ड बाय जनरेटिंग इलेक्ट्रिसिटी बाय मीन्स ऑफ ॲटॉमिक एनर्जी. म्हणजे वीज टंचाईचं जे गंभीर संकट आहे ते लक्षात घेतलं तर अणुऊर्जेद्वारे विजेचे उत्पादन केले असता हे संकट कमी होऊ शकतं. द हीट लिबरेटेड ड्युरिंग द फिशन ऑफ ॲटॉम्स ऑफ हेवी एलिमेंट्स सच ॲज युरेनियम, थेरियम यांसारख्या जड मूलद्रव्यांमधून युरेनियम, थेरियम यांसारख्या जड मूलद्रव्याच्या अणूंच्या विघटनातून निघणारी जी उष्णता असते त्या उष्णतेचा वापर करून आपण ॲटॉमिक एनर्जी म्हणजे अणुऊर्जा तयार करू शकतो. ह्या सगळ्या ज्या ऊर्जा होत्या आपण शिकलेल्या सौर ऊर्जा, पवन ऊर्जा, सागरी ऊर्जा, जलविद्युत, परत ही लाटांपासून होणारी ऊर्जा, अणुऊर्जा ह्या सगळ्या आहेत अपारंपरिक ऊर्जा स्रोत किंवा नवीनीकरणीय म्हणजे यांचा पुन्हा पुन्हा वापर केला जाऊ शकतो.